हाय, मी तुमचा फेसबुक फ्रेंड. आज लाईव्ह आलोय तुमच्याशी गप्पा मारायला. जरा समजून घ्या बरं का, पहिल्यांदाच लाईव्ह करतोय ना म्हणून. हा, तो फोटो मीच पोस्ट केला होता. बऱ्याच जणांना आवडला आणि काही जणांना नाही आवडला. नाही नाही, हरकत नाही. नाही दिसत मी शाहरुख सारखा, मला माहिती. पण तिला दिसायचो मी शाहरुख सारखा. तिने तब्बल 27 वेळा DDJ पाहिला होता आणि त्यातला तो करणारा शाहरुख त्याला इतका आवडला, विचारूच नका. तिने नाही केला त्यावेळी विचार कोणाचा. अख्ख्या कुटुंबाच्या विरोधात जाऊन तिनं माझं नाव शाहरुख ठेवलं. शाहरुख पांडुरंग शिंदे. ऐकायला थोडं जड जातंय ना? होईल सवय हळूहळू. नाही काय, मला नावाबद्दल विचारण्यासाठी आईचं हे हमखास उत्तर असायचं, आणि नावात काय आहे असं शेक्सपियर म्हणतोच की, हे वरून तिचं तत्वज्ञान. पण माझ्या भोळ्या बाबड्याला त्यावेळी खरंच कळलं नाही की नावात काय दडलेलं असतं. नावात जात दडलेली असते, नावात वास दडलेला असतो, नावात संस्कार दडलेले असतात, नावात तुमचं फ्युचर दडलेलं असं असं नाव असणारे म्हणतात. पण त्या बेचारीला हे कळलंच नाही. त्या शाहरुख वेड्या प्रेमानं जेवढं मला लहानपणी कुरवळलं, तेवढंच मोठ्यापणी विविधतेत एकता शोधणाऱ्या माझ्या देशातील लोकांना माझ्या नावातील एकता कधी दिसलीच नाही. प्रत्येक वेळी एकच प्रश्न आणि त्याच्यासोबत ते टोचणार हसू. हे तू त्या काच आहेस का? हे पण फार विचित्र आहे, तू ऍफिडेट करून घे. पास करायला का जन्म? माझं नाव का बदलायला लागलंय? अरे आजूबाजूला किती गोष्टी बदलायच्या राहिल्यात. तुझ्या बायकोच्या भीतीपोटी त्याच त्या काय विटलेल्या साडीत असणाऱ्या तुझ्या आईची साडी बदल. त्याच त्या रूढी परंपरेच्या आड किंचित स्वातंत्र्याची आस लावून बसलेल्या तुझ्या बायकोसाठी थोडा तुझा वैचारिक उंबरठा बदल. आता घरातून बाहेर पड, रस्त्याकडेला तुला बघताच तुझ्या समोर हात पसरणाऱ्या त्या मुलीच्या हातचं भविष्य बदल. थोडा चौकात ये, आंबेडकर पुतळ्याजवळ जा, बाबांच्या हातातलं संविधान बघ. आणि आता तू थोडा बदल. मित्रा, आपलं संविधान लोकशाहीला वाहिलेलं सर्वोच्च संविधान आहे. कदाचित कदाचित ह्याच संविधानावर माझ्या आईची श्रद्धा होती म्हणून तिने कधी माझं नाव बदलायचा हट्ट नाही धरला, तो तुम्ही धरताय. असो. परवा माझ्या आईला जाऊन 1 वर्ष झालं म्हणून मी माझा फोटो पोस्ट केला माझ्या नावासहित. शाहरुख पांडुरंग शिंदे. नावात काय असं शेक्सपियर म्हणतोच की. असं मैत्री कायम ठेव.